15 ऑगस्ट रोजी महापौरांनी केलेल्या कामगार हिताच्या न्यायिक घोषणेला पालिका प्रशासनाकडून केळाची टोपली दाखवली जातीये अशी प्रतिक्रिया कामगार नेते अशोक जानराव यांनी व्यक्त केली. भारतीय स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून महापौर श्रीकांचना यन्नम यांनी पालिकेच्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करणं, रोजंदारी कर्मचाऱ्यांची अंतिम यादी जाहीर करणं, अंगणवाडी सेविकांच्या मानधनात 10% वाढ करणं आदी घोषणा केल्या होत्या. कामगार हिताच्या दृष्टीनं गेल्या 30 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या मागण्यांना न्याय देण्याचं काम महापौरांनी केलं होतं, पण प्रशासनानं महापौरांच्या घोषणांना केराची टोपली दाखवली आहे. महापौरांनी केलेल्या घोषणेच्या संदर्भात ठोस अशी प्रशासनाकडून कोणतीही हालचाल झाली नाही. पुढील काळात प्रशासनानं महापौरांनी केलेल्या घोषणांची अंमलबजावणी करण्यासाठी हालचाली सुरू कराव्यात, अन्यथा कामगार कृती समितीच्या वतीनं प्रशासनाच्या विरोधात आंदोलन केलं जाईल, असा इशारा कामगार नेते अशोक जानराव यांनी दिला. माननीय महापौर यांनी 15 ऑगस्ट रोजी ज्या घोषणा केल्या त्या घोषणेपैकी महानगरपालिकेमधल्या कामगार कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्याच्या बाबतीमध्ये प्रशासनाला 8 दिवसाच्या आत प्रस्ताव सादर करण्याचा आदेश केला होता. 6/4/95 नंतरचे रोजंदारी बिगारी कर्मचारी यांची प्रतीक्षा यादी 8 दिवसामध्ये जाहीर करण्याचाही आदेश माननीय महापौरांनी 15 ऑगस्ट रोजी दिलेला आहे. त्याचबरोबर रोजंदारी कामगारांच्या पगारामध्ये 20 रुपयाची दैनंदिन वाढ करण्याचीही त्यांनी घोषणा केली आणि त्याचंही अद्याप परिपत्रक निघालेलं नाही. अशा घोषणा करतात मागेही याप्रमाणेच शोभाताई बनशेट्टी महापौर असताना त्यांनी अशा पद्धतीच्या घोषणा केल्या होत्या, त्याची अंमलबजावणी झाली नाही. आणि म्हणून आम्हाला वाटतं की महापौर हे फक्त घोषणा करतात काय, हा जुमला आहे की भातात बोलाचा भात आणि बोलाची कढी असं समजायचं का आम्ही? हे बरोबर नाही. तुमचा पदाधिकाऱ्यांचा या प्रशासनावर वचकच राहिलेला नाही आणि त्यामुळं कामगारांना त्याचं भोग भोगावं लागत आहेत. पण आमचं म्हणणं आहे तुम्ही या सगळ्या बाबीवरती तुम्ही घोषणा करताय, तुम्ही घोषणा केलेलं त्याची अंमलबजावणी होत नाही आणि हा अपमान तुमचा नसून संपूर्ण सोलापूरकरांचा अपमान आहे असं आम्हाला वाटतं आणि हा अपमान आम्ही सहन कदापि करणार नाही अशा पद्धतीची आमची भूमिका आहे.